बदलत्या वातावरणामुळे ठिकठिकाणी साप बाहेर पडत आहेत व लोकांच्या घरात व इमारतींमध्ये शिरल्याचे प्रकार वारंवार घडत असतात। असाच एक प्रकार कल्याणमध्ये घडला। लाल चौकी येथील स्मशानभूमीच्या मागे राहत असणाऱ्या एका घरात भला मोठा साप घुसल्याने त्यांची तारांबळ उडाली। वॉर फाउंडेशन कल्याणच्या मदत क्रमांकावर संपर्क साधला आणि वॉर फाउंडेशनचे अध्यक्ष प्राणी मित्र योगेश कांबळे यांना घडलेला पूर्ण प्रकार सांगितला। त्यांनी नागरिकांना काळजी न करता सापापासून सुरक्षित अंतर ठेवायला सांगितले व तत्काळ येथे मदत पोहोचवतो अशी हमी दिली आणि ज्येष्ठ प्राणी मित्र सतीश बोबडे यांना संपर्क करून घटनास्थळी घडलेला प्रकार सांगितला। सतीश बोबडे यांनी अजिबात वेळ न घालवता लाल चौकी येथील त्या घराकडे धाव घेतली। तेव्हा त्या नागरिकांनी सांगितले की तो साप घराच्या आतमध्ये कपाटाच्या मागे लपलेला आहे। सतीश बोबडे यांनी पाहणी केली असता तो सुमारे 5 फुटाचा भारतीय नाग म्हणजेच इंडियन स्पेक्टिकल कोब्रा या जातीचा अति विषारी साप आहे हे त्यांच्या लक्षात आले। त्यांनी अतिशय सुरक्षितरित्या सापाचा बचाव केला व नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र क्राइम स्पॉट न्यूज, कल्याण।